जसं चिमूटभर मिठाशिवाय सगळं ताटभर जेवण असलं तरी ते बेचव लागेल किंवा अळणी लागेल, तसं चिमूटभर रामनामाशिवाय आपलं जीवनसुद्धा व्यर्थ आहे. नंतर ब्रह्मदेव स्वतः वाल्मिकींना म्हणाले की की हा एक अभूतपूर्व असा तू छंदाचा प्रकार शोधलेला आहेस आणि आता तू यू आर द एनलाइटन्ड वन, तर तू रामकथा लिही. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्री हे मातृत्वाचं प्रतीक आहे म्हणून ती अवध्य आहे. राम क्षणभर थांबले. किती यंग होता राम तेव्हा, टीनेजरच होता तो तेव्हा. हा त्याच्या आयुष्यातला पहिला पराक्रम आहे. मुळात रामाने सीतेचा त्याग का केला? काय जो कोण काही जनमत बोलत होते त्यांना उचलून तुरुंगात टाकून द्यायचं ना, झालं दबाव, प्रश्न मिटला. अरे अख्खं रामायण ऐकलंस पण रामाची सीता कोण हेच तुला कळलं नाही. हा मराठीतला खवचट प्रश्न आहे बरं का. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आहे रामनवमी. राम म्हटलं की आपल्याला आठवतो अयोध्येचा राम, कौसल्येचा राम, शबरीचा राम, सत्यवचनी राम, एकपत्नी राम आणि रामराज्याची निर्मिती करणारा राम. अयोध्येमध्ये रामलल्लाचं आगमन झाल्यापासून आपण सगळेच राममय झालेलो आहोत, नाही का? चराचरात रोमारोमात हा राम भरून राहिलेला आहे. तर या रामरायाचं वर्णन करण्यासाठी आणि त्याची महती सांगण्यासाठी आपल्याकडे आलेल्या आहेत संस्कृतच्या पंडित डॉक्टर परिणिता देशपांडे आणि मुंबई युनिव्हर्सिटीच्या PhDच्या त्या गाईडसुद्धा आहेत. नमस्कार परिणिताताई, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंजिरीताई, मलाही खूप आज छान वाटते तुमच्याशी इथे येऊन गप्पा मारायला. खूप छान. रामनवमी ही दरवर्षी येते, नाही का? आता यावर्षी आपलं अयोध्येचं राम मंदिर झालेलं आहेच. रामलल्ला आता मूर्त स्वरूपात अवतरलेला आहे. बरोबर. आपण कलियुगातून सत्ययुगाकडे जाताना रामराज्याची चाहूल पण आपल्याला लागलेली आहे. तर यावर्षी काही रामनवमी म्हणजे विशेष आहे का? हो, नक्कीच. यावर्षीची रामनवमी खासच आहे. कारण तुम्ही म्हटला तसं की प्रत्यक्ष रामलल्ला मूर्त स्वरूपामध्ये आलेला आहे आणि मला असं वाटतं की भारताच्या आधुनिक सांस्कृतिक इतिहासामध्ये हा एक फार मोठा टर्निंग पॉईंट आहे. हे एक सांस्कृतिक जागर झालेलं आहे असं मला वाटतं. कारण प्राचीन काळापासून भारतावरती एवढी आक्रमणं आणि होत आलेली आहेत आणि त्यामुळे भारतीयांचा जो काही एक प्रकारचा आत्मविश्वास डळमळीत झाला होता किंवा प्रतिकार करायला ते काही क्षणभर विसरले होते की काय, अशी परिस्थिती, वाटण्यासारखी परिस्थिती आता नाही आहे. आणि आता भारतीय समाजमनाचा आत्मविश्वास परत आलेला आहे आणि भारतीय समाजमनाच्या इच्छाशक्तीचं एक सामाजिक समूह मनाचं प्रतीक म्हणून आपण अयोध्येच्या राममंदिराकडे पाहू शकतो. हा एक म्हणजे त्याला काही म्हणजे त्याचे राजकीय आयाम आपण आता काही बघायला नकोत किंवा तो एक केवळ धार्मिक काही विधी होता, इतकाही मर्यादित अर्थ त्याच्यामधून आपल्याला घेता कामा नये असं मला वाटतं. म्हणून तर आपल्या पंतप्रधानांनी सांगितलं ना त्यावेळेला की तुम्ही, माननीय पंतप्रधान म्हणाले की दिवाळी साजरी करा, दिवे लावा आणि तुम्ही उत्साहाने दिवाळीसारखा हा प्रसंग प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये त्या दिवशी 22 जानेवारीच्या दिवशी साजरा करा. ह्याचं कारण हेच आहे की ह्या मंदिराच्या मागे ज्या काही उदात्त जाणीवा आहेत किंवा आपली प्राचीन भारतीय संस्कृती तिचा एक जो अविश्रांत असा प्रवास होत आता आपण इथपर्यंत पोचलो आहेत, त्याचं मानचिन्ह म्हणजे हे अयोध्येचं राममंदिर आहे. आणि म्हणून ह्या जाणीवेचा जो काही उदात्त असा प्रकाश आहे तो सर्वदूर पसरावा अशी त्याच्या मागची आपल्या पंतप्रधानांची भावना होती. सगळ्यांना सबके साथ, सगळ्यांनी एकत्र येऊन आपण हा प्राणप्रतिष्ठेचा उत्सव साजरा केलेला आहे आणि आता त्याच्या स्वतःच्या मंदिरामध्ये रामलल्ला रामनवमीच्या दिवशी आता रामजन्मही होणार आहे आणि म्हणून यावेळेची रामनवमी खास आहे असं मला वाटतं. छान. मला तुम्ही जे सांस्कृतिक संदर्भ सांगितला ते खूप आवडला.
तर आता थोडंसं म्हणजे गोईंग बॅक रामायणावर. हं. तर मी असं एक वाचलं होतं, की काकभुशुद्धी नावाचा एक शापित असा रामभक्त होता आणि तो एक फोर्थ डिमेन्शन क्रिचर होता. म्हणजे तो काक होता, हं. कावळा होता कावळा होता. हं. आणि ही वॉज बियॉन्ड टाईम अँड स्पेस आणि असं म्हटलं जातं, की बिकॉज ही वॉज बियॉन्ड टाईम अँड स्पेस त्याने खूप सारी रामायणं आणि महाभारतं बघितली. तर आता मला स्वतःला फक्त वाल्मिकी रामायण माहिती आहे. बरोबर. परंतु म असं नंतर वाचनात आलं आणि तुमच्याशी बोलताना पण मला ह्याचं थोडंसं क्लॅरिफिकेशन हवं आहे, की प्रत्येक देशामध्ये सुद्धा रामायण आहेत. लोकपरंपरेनुसार निरनिराळ्या राज्यांमध्ये पण त्याची अनेक व्हर्जन्स आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे वाल्मिकीनी रामायणाची निर्मिती कशी केली आणि मग ही जी लोकपरंपरेनुसार निरनिराळी रामायणाची जी मॉडिफिकेशन झालेली आहेत, तर ती कशी झाली? म्हणजे ह्याच्यामागे काय आहे? म्हणजे राम हे जरी सेंट्रल कॅरेक्टर असला, तरी कसं काय ते असं पसरत गेलं सगळीकडे आणि कशी काय झाली ही? वाल्मिकींचं रामायण हे मूळ रामायण म्हणजे तेच प्रमाण मानलं जातं आणि एका मोजदादीनुसार जवळ-जवळ 300 रामायणं उपलब्ध आहेत. म्हणजे भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये त्यांचं लिखित परंपरेतलंच मी सांगते हं. रामायण आहे. लोकपरंपरा तर आहेतच वेगळ्या. आख्यानं, प्रवचनं, पुराणं किंवा गोंधळ, भारूड ह्यामधनं रामकथा प्रवाहित होत आलेलीच आहे. त्याच्याशिवाय आदिवासींची गीतं आहेत, स्त्रियांची गीतं आहेत आणि लोकपरंपरेतनं आलेली गाणी त्याच्यामधनं तर आहेच. पण लिखित परंपरा जरी आपण बघितली, तरी भारताच्या प्रत्येक राज्यामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये एकनाथांनी भावार्थ रामायण रचलेलं आहे. पूर्वेकडे आसामचं माधव कंदलीय रामायण आहे, कृत्तिवासाचं बंगाली रामायण आहे, ओडिसाचं जगमोहन रामायण आहे, गुजरातमध्ये गिरीधर रामायण आहे आणि साऊथकडे, दक्षिणेकडे गेलो की तिथे कंब रामायण आहे, पंप रामायण आहे, रंगनाथ रामायण आहे तेलुगूमधलं. अशा प्रत्येक राज्यामध्ये आपल्याला रामायणाच्या परंपरा पाहायला मिळतात आणि मूळ वाल्मिकींच्या रामायणापासून प्रेरणा घेऊन अ, आपल्या आपल्या भाषेचं दालन हं. समृद्ध करावं. आपल्या एतद्देशीय लोकांना ह्या रामायण कथेच्या रसास्वादापासून वंचित आपली लोक राहू नयेत. म्हणून मग त्यांनी आपल्या आपल्या प्रादेशिक भाषांमध्ये सामान्य जनांसाठी ती सगळी रामायणाची गंगोत्री आपापल्या राज्यांमध्ये आणली आणि तसं करताना अर्थातच काय होतं, की कवी हा तिथल्या एका परंपरेचा भाग असतो किंवा तो काही समाजाशी फटकून राहू शकत नाही. त्यामुळे त्या समाजाच्या ज्या काही परंपरा असतात, विधी असतात किंवा दैवतकथा असतात, पुराकथा असतात, त्याचं पण मिश्रण घट-भर अशी ती होत राहते आणि त्याच्यातनं रामायणाच्या नवीन-नवीन नयनमनोहर अशा अगदी अद्भुत वाटतात. म्हणजे तो कधी तो वास्तव घेतो, तर कधी कल्पित घेतो. असं काहीतरी करत त्या सगळ्या रामायणांच्या आवृत्त्या आपल्या भारतभर आपल्याला पाहायला मिळतात. पण त्याच्यामुळे कधी-कधी असं होतं, की कधी व्यक्तिरेखा आणि काय म्हणतात त्याला जागा, नावं ह्यांची कधी-कधी गल्लत होते. पण मग त्याच्यासाठी आपण जायचं परत वाल्मिकी रामायणाकडे आणि वाल्मिकी रामायण तर आपलं राष्ट्रीय महाकाव्यच आहे आणि जरी वाल्मिकींचं रामायण लोकांनी अगदी सामान्य लोकांनी वाचलं नसलं, तरी त्यांच्यापर्यंत रामायणाच्या सगळ्या रामकथेच्या सगळ्या विविध आवृत्त्या किंवा विविध गोष्टी त्यांच्यापर्यंत गेलेल्या असतात आणि त्यांना सगळ्यांना म्हणजे रामायणातनं बरंच काही मिळण्यासारखं, घेण्यासारखं असतं आणि त्यामुळे रामायण त्यांच्यामध्ये अतिशय प्रसिद्ध किंवा लोकप्रिय, पॉप्युलर झालेलं आहे. आता तुम्ही मगाशी मला विचारलत, की वाल्मिकींनी रामायणाची रचना केली, तर त्याचं काही कारण झालं का? किंवा ते रामायणामध्येच वाल्मिकी रामायणाच्या सुरुवातीला त्यांनी ते म्हटलेलं आहे, की तुम्हाला मी बोलले का, की कधी वाल्मिकी एकदा तमसा नदीवरती अ, स्नानासाठी गेले असताना, येताना त्यांना एक क्रौंच पक्षाची जोडी झाडावरती विहार करताना दिसली. आणि अचानकपणे त्यातल्या एका पक्षाला व्याधाचा बाण लागला आणि तो जमिनीवर खाली पडला आणि तो पडल्यानंतर त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीने किंवा त्याच्याबरोबर जी दुसरी होती, तिने इतका करुण विलाप केला, की तिचं ते
रडणं किंवा तिचा तो विलाप ऐकून वाल्मिकींच्या तोंडातून अगदी नकळतपणे किंवा उत्स्फूर्तपणे एकदम एक श्लोकवाणी बाहेर पडली. मा निषाधत्वमगमः प्रतिष्ठां शाश्वती ही समाहा. म्हणजे त्यांनी त्या निषादाला म्हटलं की ह्या पक्षांनी तुझं काय वाकडं केलं होतं म्हणून तू त्याला मारलंस. आणि विशेष म्हणजे ही शापवाणी त्यांनी जी उच्चारली ती त्यापूर्वी कधीही माहीत नसलेल्या अशा एका छंदामध्ये, त्याचं नाव अनुष्टुप छंद, त्या छंदामध्ये ती होती. आणि मग नंतर ब्रह्मदेव स्वतः वाल्मिकींना म्हणाले की की हा एक अभूतपूर्व असा तू छंदाचा प्रकार शोधलेला आहेस आणि आता तू यू आर द एनलाइटन्ड वन, तर तू रामकथा लिही. आणि मग त्यातून वाल्मिकींनी पुढे मग रामकथा पूर्ण रामायण रचलं, अशी त्याची कथा सांगितली जाते. मग ते पुढे सूत परंपरेतनं किंवा ते पुढे कसं गेलं मग? म्हणजे जे बार्ड्स आपण ज्याला म्हणतो की जे ज्यांनी म्हणजे पसरवलं का ते? रामायण आणि महाभारत ह्या दोन्ही महाकाव्यांच्या मूळ रचनेचं श्रेय आपल्याला सूत परंपरेकडे द्यावं लागतं. प्राचीन भारताच्या साहित्यातनं आपल्याला 2 परंपरा दिसतात. एक आहे मंत्र परंपरा आणि दुसरी आहे सूत परंपरा. तर ह्या सूत परंपरेकडे ह्या महाकाव्यांच्या रचनेचं श्रेय द्यायला पाहिजे असं विद्वान लोक म्हणतात. हे सूत म्हणजे कोण होते? तर राजे लोक पूर्वी आपल्या दरबारामध्ये यांची नेमणूक करत असत आणि हे सूतप्रसंग काही विशिष्ट सूतमंडळी काही विशिष्ट प्रसंगी राजाच्या स्तुतीपर अशा रचना करत आणि ते भारतभर गात गात असे हिंडत असत. कधी कधी हे प्रत्यक्ष राजाबरोबर युद्धभूमीवर जायचे, युद्धाचा आखोदेखा हाल सांगण्यासाठी. तुम्ही बघा महाभारतामध्ये अंध धृतराष्ट्राला संजय जो कुरुक्षेत्रावरचा सगळा वृत्तांत सांगतो, हा संजय पण सूत परंपरेतलाच आहे. आणि ते वर्णन ह्या धृतराष्ट्राला म्हणजे संजय उवाच असं म्हणत ते येतं, ते सगळं तो सूत आहे, लक्षात घेण्यासारखं आहे. तर ह्या सूत परंपरेमधून ह्या सगळ्या कथा म्हणजे पहिल्यांदा अर्थातच मौखिकच परंपरा होती. आणि शिवाय वाल्मिकींनी सुद्धा म्हणजे वाल्मिकींच्या रामाच्या मुलांची नावं कुश आणि लव अशी होती, पण वाल्मिकींनी सुद्धा रामायण पहिल्यांदा त्यांच्याचकडनं गाऊन घेतलंय. आणि त्यांनीही ते पहिल्यांदा कुठे तर रामाच्या अयोध्येच्या अश्वमेध यज्ञाच्या प्रसंगी त्यांनी ते सादर केलेलं आहे, गायलेलं आहे. म्हणजे रामकथा आपण जरी वाल्मिकी रामायण असा एकवचनी प्रयोग करत असलो तरीसुद्धा अशी कितीतरी रामायणं म्हणजे संस्कृत वाङ्मयामध्ये, प्रादेशिक वाङ्मयामध्ये सांगितली गेली आहेत, गायली गेली आहेत. म्हणजे रिटेलिंग्ज म्हणतो, रिटेलिंग्ज ऑफ रामायण अशी अस्तित्वामध्ये आहेत. आणि कुशीलव शब्दाचा जर तुम्ही डिक्शनरीतला अर्थ बघितलात ना, तर त्याचा अर्थ बार्ड असाच आहे. की त्या म्हणजे रचलं वाल्मिकींनी, पण त्या कुशीलवांनीच ते पुढे आणलं. त्या लोकपरंपरेमधनं या म्हणजे हे कुशीलव सुद्धा असेच लोकपरंपरेतले गायक होते. आणि त्यांच्या मार्गाने मग रामायण पुढे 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 जात राहिलं असं. तुम्ही म्हणालात ना की रामायण गायलं गेलं, म्हणजे वाल्मिकींनी निर्मिती केली पण पहिल्यांदा ते गायलं गेलं. तर लहानपणापासून खरं म्हणजे ना मी एक बघितलं की जे गीत रामायण आपण जे ऐकायचो, फार भक्तिभावानी तल्लीन होऊन लोक ते ऐकायची. म्हणजे अजूनही मी गीत रामायण ऐकायला लागलं तर माझ्या पण अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहतात. तर हे असं रामरायाची ही जी अशी मोहिनी आहे, तर ती पूर्ण जनमानसांवर अमीट आहे. तर ते म्हणजे एवढं काय आहे त्याच्यात? बरोबर आहे. अगदी आपली भाषा घ्या ना तुम्ही, आपली मराठी भाषा. एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला काही इंटरेस्ट नाही असं म्हणायचं असेल तर म्हणतो मला की तिथं राम वाटत नाही आहे. नंतर सकाळचा अगदी पहाटेचा मंगल प्रहर हा आपल्यासाठी राम प्रहर होऊन येतो. एखाद्या गोष्टीची अचूकता सांगायची असेल तर आपण म्हणतो रामबाण. आणि आपल्याकडे इथे महाराष्ट्रात किती जणांना माहिती आहे माहीत नाही मला, पण उत्तरेकडे जे अगदी शुद्ध प्रॉपर हिंदी बोलतात त्यांच्याकडे मिठाला ना रामरस असा एक शब्द वापरला जातो. म्हणजे जसं रामरस किती सुंदर शब्द आहे पहा ना, की जसं चिमूटभर मिठाशिवाय सगळं ताटभर जेवण असलं तरी ते बेचव लागेल किंवा अळणी लागेल, तसं चिमूटभर रामनामाशिवाय आपलं जीवनसुद्धा व्यर्थ आहे. अशी म्हणजे जीवनाची सगळी सरसता, अचूकता, तथ्यता, सारभूतता हे सगळं आपण
रामायणाच्या भाषेतनंच व्यक्त करत असतो, रामाच्या संदर्भातनंच व्यक्त म्हणजे अगदी आपल्याकडे गावात म्हणजे शहरात नाही, पण गावाकडे अजूनही राम राम पाहुणं, जयरामजी की हेच बोललं जातं एकमेकांना. हे वंदन कुणाला? तर हे आतल्या आपल्या अंतरात्म्याला असतं आणि केवळ जीवनातच नाही, तर जीवन के बाद भी राम नाम सत्य है. तर असं म्हणजे सगळं आपल्या जीवनातल्या पदोपदी आपल्याला रामकथेनी भारून टाकलंय अशी मोहिनी म्हणजे अगदी बोलण्यापासून आपल्याला सांगता येतं, की इतकं म्हणजे इंटरवोव्हन इन आवर लाईफ रामाची गोष्ट किंवा रामाचं अस्तित्व असं आहे. आणि ही मोहिनी म्हणजे त्याच्याच पुढे असेल, की पुढे काय आहे, की रामायणाचं म्हणजे इतकं अजरामर असं ते काव्य आहे, की त्यांनीच ह्या कवींना आणि गायकांना ज्यांनी रिटेलिंग्स केलेली आहे त्यांना अशी प्रेरणा दिलेली आहे, की नाही अरे हे आपण सांगितलं पाहिजे, हे आपण केलं पाहिजे. आणि काही ठिकाणच्या प्रादेशिक रामायणांमध्ये केवळ हे म्हणजे स्वतःला हे रामकथा त्यांनी गायची होती, हा तर हेतू होताच. पण त्याचबरोबर तत्कालीन आपल्याकडे आक्रमणं व्हायची म्हटलं तसं, त्या आक्रमणांमुळे जो काही समाजामध्ये जी काही एक भीतीची अवस्था होती किंवा त्यांना रामराज्य म्हणजे काय, कसं पाहिजे, ह्याची झलक ह्या रामायणातनं या प्रादेशिक कवींनी सगळ्यांनी दिलेली आहे. रामराज्य म्हणजे ब्रँड, इट्स अ ब्रँड. आणि त्यामुळे मग सगळीकडे म्हणजे जिथे-जिथे रामायण गेलं ना, तिथल्या-तिथल्या लोकांना ते आपलंसंच वाटलं. म्हणजे इतक्या भिन्न-भिन्न भाषा, भिन्न-भिन्न रुची, भिन्न संस्कृती असलेल्या लोकसमूहाला प्रेरित करण्याचं हे रामायणाचं सामर्थ्य खरोखर अद्भुत आहे. कुठल्याही म्हणजे असा ग्रंथाचा असा करिश्मा आपल्याला दिसत नाही, क्वचितच दिसतो म्हणजे. म्हणजे हे एक प्रकारचं खूप असं काय म्हणता येईल त्याला, की साहित्यिक अभिसरण ह्या ग्रंथाचं रामायणाचं झालेलं आहे. आणि सगळ्यांनी रामकथेने सगळ्यांना आपल्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. आणि हेही आहे, की अ, रामायणामध्ये ज्या काही शाश्वत मूल्यांची आपल्याला शिकवण दिलेली आहे किंवा आपल्याला मिळतात, त्याचं पण आकर्षण वाटतंच ना लोकांना. म्हणजे आज आता आपण म्हणतो आजच्या टीनेजर्स म्हणजे आजचे टीनेजर्स समस्या झाली आहे, की काय वाटावं असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. पण रामायणातला राम केवढा होता? 16, 17, 15, 16 वर्षाचा होता. म्हणजे विश्वामित्रांबरोबर गेला यज्ञाच्या रक्षणासाठी ते घेऊन गेले. आणि तिथे गेल्यानंतर म्हणजे विश्वामित्रांबरोबर ते अगस्ती ऋषींच्या आश्रमापाशी आले. अगस्ती ऋषी आश्रमामध्ये नव्हते, कारण त्यांच्या मुलांना ह्या राक्षस टोळ्यांनी उपद्रव केला होता, काहीतरी खाऊन टाकलं होतं. म्हणून ते त्यांचं पारिपत्य करण्यासाठी दक्षिणेकडे गेले होते. विंध्य पर्वत ओलांडून जाणारे अगस्ती पहिले ते तिकडे गेले होते आणि तिथे कोणीच नव्हतं. त्यामुळे त्या सगळ्या ओसाड वनप्रदेशामध्ये ती त्राटिका नावाची राक्षसी सगळ्यांना त्रास देत तिथे राहत होती. आणि असं विश्वामित्र रामाला आणि लक्ष्मणाला सांगत असतानाच ती समोरनं आली. आता भारतीय संस्कृतीमध्ये स्त्री हे मातृत्वाचं प्रतीक आहे म्हणून ती अवध्य आहे. राम क्षणभर थांबले. पण विश्वामित्रांनी त्यांना सांगितलं, की "अरे आततायिनं मेनं हन्यादेव." म्हणजे आततायी तिला त्यांनी अतिरेकीच म्हटलेलं आहे, की अतिरेकी व्यक्तीला कुठलीही धर्म, पंथ आणि लिंग विशेष लिंगभेदही नाही. तू हिला मारलं पाहिजेस, कारण हिच्यामुळे समाजहिताला धोका पोचलेला आहे. परित्राणाय साधूनाम. आणि राम हा भविष्यातला नायक राजाच होणार होता ना आता. राज्यावरती बसणारच होता. आणि तरी पण तो क्षणभर थांबला आणि बघितलं त्यांनी, की त्राटिका जरी स्त्री होती, तरी तिच्यामध्ये वात्सल्याचा, मातृत्वाचा लवलेशही नव्हता. उलट ती उपद्रव देत होती. आणि म्हणून तिथे शांतता प्रस्थापित करण्यासाठी जेव्हा विश्वामित्रांनी सांगितलं, तेव्हाच रामानी तिच्यावरती बाण चालवलेला आहे. म्हणून मी म्हटलं, की किती यंग होता राम तेव्हा. टीनेजरच होता तो तेव्हा. हा त्याचा
आयुष्यातला पहिला पराक्रम आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या आज कोणालाही म्हणजे वाटलं की ह्याच्यातनं आपल्याला कितीतरी शिकायला मिळतं. हं. मगाशी तुम्ही रामायण आणि महाभारत या दोन्हीचा उल्लेख केला. तर ती दोन्ही महाकाव्य आहेत. म्हणजे दे आर एपिक्स. हो. तर कुठेतरी दोन्ही एक सारखी पण आहेत आणि वेगळी पण आहेत. पण रामायण हे जास्त आपल्याला जवळचं वाटतं, जास्त पॉप्युलर आहे. तर असं का? म्हणजे त्या दोन्हीचं जर आपण कंपॅरिझन केली तर? अ, बरोबर आहे. तुम्ही म्हणता ते, की रामायण आणि महाभारत ही दोन्ही आपलीच राष्ट्रीय काव्य आहेत. पण रामायणामध्ये अ, अ, जे एक कौटुंबिक चित्रण आहे हं. किंवा तिथे जी विलोभनीय नाती रंगवलेली आहेत, ती कुणालाही आकृष्ट करणारीच आहेत. म्हणजे पिता-पुत्र आहे, भाऊ-भाऊ आहेत, अ, पती-पत्नी आहेत, दीर भावजं आहेत. ही सगळी नाती इतकी वाल्मिकींनी हृदय रेखाटली आहेत. म्हणजे मुलगा वनवासात जाणार तर पिताचा प्राणत्याग होतो किंवा लक्ष्मण आणि राम हे हे दोघे काही सहोदर नाहीत. म्हणजे सख्खे नाही आहेत भाऊ, ते सावत्र भाऊ आहेत. कारण दोघांच्या आया वेगळ्या हं. आहेत ना. ही कौसल्य आणि ती कैकेयी, कैकेयीचा मुलगा भरत. पण लक्ष्मण सुमित्रेचा मुलगा. पण राम त्याला म्हणतो, की "सहोदर, तू माझा सख्ख्या भावासारखा." म्हणजे सख्ख्या भावात असणारं इतकं प्रेम त्या दोघांचं आहे. म्हणून हा निघाला अरण्यात, की तोही त्याच्या मागोमाग निघाला. किंवा दीर भावजं आहे पण म्हटलं तर एक खूप छान प्रसंग आहे रामायणातला. जेव्हा सीतेचं अपहरण झालं, तर रामाला आपल्या काहीतरी खाणाखुणा मिळाव्यात म्हणूनच तिने आपल्या अंगावरचे एक दागिने खाली टाकले होते. आणि राम सीतेचा शोध घेत जेव्हा निघाले राम लक्ष्मण, तेव्हा त्यांना ते अलंकार मिळाले. आणि मग रामाने लक्ष्मणाला म्हटलं, "बघ रे, ही सीतेचेच ही आभूषणं आहेत का?" तर त्याच्यावरती लक्ष्मणाने काय म्हटलं, की "नाहम जानामि केयुरे." खूप प्रसिद्ध श्लोक आहे हा रामायणातला, बऱ्याच जणांना माहिती असतो. "नाहम जानामि केयुरे, नाहम जानामि कुंडले, नूपुरे तू अभिजानामि नित्यं पादाभिवंदनात." म्हणजे मला हे तिचे कर्णभूषणं माहिती नाहीत, तिचं काही कंगन इत्यादी मला माहिती नाहीत. पण तिची नूपुरं मात्र ही नक्कीच तिची आहेत, कारण मी रोज तिच्या पायावरती वंदन करत असे ना, त्यामुळे. म्हणजे काय ह्याच्यावरती काही भाष्य करायची गरजच वाटत नाही. काय दीर-भावजाईचं कशा प्रकारचं नातं होतं, आदर, सन्मान. आणि आपल्याला महाभारतामध्ये सुद्धा माहिती आहे, दीर-भावजाईचं कसं नातं आहे. तर हे जे त्यांनी रंगवलेलं आहे ना, हे फार लोकांना भावतं. म्हणजे भारतातच नाही, भारताबाहेरही रामायण इतकं प्रसिद्ध आहे, आपल्याला आश्चर्य वाटेल. ह्याचं कारण ही सगळी कौटुंबिक नाती त्यांनी जे रंगवलेली आहेत, कौटुंबिक कथा आहे ही सगळी. एकमेकांवरती विलक्षण प्रेम करणार. म्हणजे ही प्रेमाची ही जी एक शाश्वत आणि अशी आदिम अशी जी भावना आहे ना, तिच्यामध्ये फार सामर्थ्य आहे. आणि त्याच्या जोरावरतीच रामायण हे लोकांना प्रत्येकजण आपल्या स्वतःला रामायणाशी रिलेट करू शकतो. आणि त्याच्यामुळे ते खूप महाभारताच्याही पेक्षा खूप लोकांना आवडतं, भावतं असं आहे. हं. हा एक मला नवीन कळलं. म्हणजे कसं, की रामायणामध्ये नातेसंबंधात प्रेम आहे. म्हणजे प्रेम हे त्याचं एक मेन आहे हो, रामायणामध्ये. महाभारतामध्ये ॲक्चुअल लाईफ स्टोरीज आहेत. म्हणजे तिथे युद्ध आहे, भांडणं आहेत, भावाभावांमध्ये भांडणं आहेत आणि बरंच बरोबर. काय-काय आहे. कलह आहेत, भांडणतंटे आहेत. तर रामायणामधून प्रेम हे ओसंडून वाहतंय. तर तुम्ही जे म्हणालात, की हे नातेसंबंधांमधलं प्रेम म्हणा, तर राम हा आपण ज्याला म्हणतो मर्यादा पुरुषोत्तम आहे किंवा रामाकडे असं आपण बघू शकतो का, की एक आदर्श राजा, आदर्श शासनकर्ता, आदर्श पती, पुत्र, पिता म्हणजे एक आपण त्याला एक मॉडर्न हीरो, की ज्याच्यामध्ये सगळ्या पॉझिटिव्ह क्वालिटीज आहेत, असं आपण त्याच्याकडे बघू शकतो का? हो, नक्कीच बघू शकतो. अ, राम हा आपला राष्ट्रीय महानायक आहे. खरंच सांगते. आणि अ, तो जेव्हा म्हणजे अरण्यामध्ये जेव्हा वनवासाला तो जेव्हा गेला, तिथल्या सगळ्या वनवासातल्या अ, ज्या काही वनवासी जमाती होत्या,
त्या सगळ्यांशी त्यांनी प्रेमाचे संबंध जोडलेले होते. म्हणजे शबरीची गोष्ट आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना. शबर भिल्ल जमातीची ती होती. खरंच तिने बोरं अशी उष्टी दिली का? म्हणजे तो सगळा भक्ती परंपरेचा नंतरचा महिमा आहे. पण वाल्मिकी रामायणातली शबरी तशी नाही आहे. ती तापसी सिद्धसंमता असं तिला तिचं वर्णन केलं आहे. पण ती अर्थातच एका शबर टोळीच्या प्रमुखाची मुलगी होती. पण आणि तिला रामाला भेटायची खूप इच्छा होती आणि तिने रामाचं स्वागत केलं, त्याला आसनावर बसवलं आणि तिने आपल्या हाताने अगदी निवडक अशी छान रसाळ वन्य फळं आणली होती, वनातली फळं, आणि तिने रामाला दिली. असं. पण मग नंतर काय झालं, की सगळं रामाचं दैवतीकरण झालं ना, तो देव झाला. विशेषतः भक्ती परंपरा जी झाली, त्या परंपरेमध्ये रामाला मग भक्त आणि भगवान, मग ते तिची उष्टीभर असं त्याच्यावरती सगळी नंतरची भर त्याच्यावर टाकण्यात आली. तर त्यांनी वनवासामध्ये ह्या सगळ्यांशी ह्या लोकांशी प्रेमाचंच नातं जोडलं होतं. त्यांची मनं म्हणजे भले नंतर वानरांनी तो सेतू बांधला, पण तो वानरांचा सेतू बांधायच्या आधी रामाने ह्या सगळ्यांच्या मनाचा सेतू जोडलेला होता. निषाद होता, केवट होता, शबरी होती आणि त्यामुळे हे जे सगळ्यांचं सामिलीकरण त्यांनी करून घेतलं होतं. किंवा मी म्हटलं तसं की वालीचा वधाची जी घटना रामायणामधली, बरेच जण त्याच्यावरती उलटसुलट चर्चा करतात. पण त्याच्यामध्ये सुद्धा त्याचा जो आदर्श राजा, हा त्याचा जो व्यक्तिमत्वाचा विशेष आहे, तो आपल्याला कसा दिसून येतो वाल्मिकी रामायणामध्ये. असं त्यांनी वाल्मिकीने असं सांगितलेलं आहे की हा जो वालीवधाचा प्रसंग कसा आला, की राम आणि लक्ष्मण जेव्हा सीतेच्या शोधात ऋष्यमुख पर्वतावरती आले, तिथे त्यांना सुग्रीव भेटला. हा सुग्रीव, वालीचा भाऊ, हा त्या ऋष्यमुख पर्वतावरती वालीच्या भीतीने दडून बसला होता, कारण हा त्याच्या जीवावर उठला होता. आणि मग सुग्रीवानी राम आणि लक्ष्मणाला सांगितलं की तुम्ही मला मदत करा. एकतर वालीनी सुग्रीवाची पत्नी, मुलगा त्यांना तुरुंगात डांबलं होतं, म्हणजे वालीचं अपराधित्व सिद्धच होतं. आणि मग जेव्हा सुग्रीवानी विनंती केली की तू मला मदत कर, माझं राज्य त्यांनी बळकावलं आहे, माझी पत्नी त्यांनी तुरुंगात टाकलेली आहे, तेव्हा मग रामाने ठरवलं की बाजू त्याची ऐकून घेतल्यावर, आणि तो जो सगळा दंडकारण्याचा भूभाग होता, तो सगळा इक्ष्वाकूंच्या आधिपत्याखाली येत होता. आता तो तिथे भरत जरी अयोध्येमध्ये राज्य करत असला, तरी राम हा त्याचा प्रतिनिधी होता. आणि त्याच्या म्हणजे त्या जागेमध्ये जो कोणी त्रास देत असेल किंवा काही उपद्रव निर्माण करत असेल, त्याला शासन करणं हे राजाचं आदर्श राजाचं कर्तव्यच आहे. शिवाय सुग्रीव त्याच्याकडे शरण आला होता, त्याच्याकडे मदतीची याचना केली होती, आणि म्हणून त्यांनी वालीला त्यांनी शासन करायचं ठरवलं. आता मुख्य म्हणजे मुद्दा असा येतो की मग रामाने तिथे त्याच्यावरती त्या दोघांच्या युद्धामध्ये बाण का मारला, झाडाआडून बाण का मारला, असे सगळे प्रश्न विचारले जातात. पण एक मी सांगते की रामाचं धनुष्य ते इतकं म्हणजे लपून वगैरे तो काही मारलेला नाही आहे बाण त्यांनी. त्याचा इतका प्रचंड टणत्कार व्हायचा त्या धनुष्याचा. बाण समोरूनच मारलेला आहे आणि तो छातीवरती लागलेला आहे वालीच्या. पण त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की थोडासा रामाने गनिमी कावा तिथे खेळलेला आहे, आणि युद्धामध्ये ज्या मोठ्या सत्कार्यामध्ये एखाद्या वेळेला जर काही असा काही गनिमी कावा खेळायला लागला, तर तो सर्वथा क्षम्य ठरतो. म्हणजे जसं सांगते की कसायाने तुम्हाला जर गाईचा पत्ता विचारला, तर त्यावेळेला तो खोटा पत्ता सांगणं हे जसं पुण्याचं ठरतं, तसं त्यांनी ते केलेलं आहे. आणि त्यांनी वालीला जो बाण मारलेला आहे, आणि स्वतः वालीनी मरताना रामाला हे सगळे प्रश्न विचारलेले आहेत की तू मला का मारलंस, मी तुझं काय वाकडं केलं होतं. तेव्हा मग रामाने त्याला ही सगळी समाधानकारक उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी नंतर सुग्रीवानंतर वालीच्या मुलाला यवराज्याभिषेक होईल, हे सगळं त्यांनी पाहिलेलं आहे, आणि रामाच्या उत्तरांनी वालीचं पूर्ण समाधान झालेलं आहे, आणि त्यांनी शेवटी अगदी समाधानाने प्राण सोडलेले आहेत, असं वाल्मिकी रामायणात म्हटलेलं आहे. रामाचं एक जे सगळीकडचं न्यायोचित असं संतुलन आपल्याला दिसतं कुठल्याही प्रसंगाच्या हाताळणीमध्ये, ते त्याचा आदर्श राजा
नॅशनल हिरो तुम्ही जे म्हणता, की आपला राष्ट्रीय महानायक का झालेला आहे? तर रामाचा बाण हा नेहमी समाजहितासाठीच चाललेला आहे. म्हणजे शेवटी लंकेचं राज्य जेव्हा रामाने जिंकून घेतलं, तेव्हा त्यांनी लक्ष्मणाला सांगितलंय, की "अपि स्वर्णमयी लंका न मे लक्ष्मण रोचते." ही भले लंका अतिशय समृद्ध राज्य होतं, पण राम म्हणतो, "जननी जन्मभूमीश्च स्वर्गादपि गरीयसी." तर जननी आणि जन्मभूमी म्हणजे त्याच्या मनामध्ये सतत राज्याचाच विचार होता, धर्माचा विचार होता. कुठेही अधर्म आहे तो त्यांनी खपवून घेतला नाही. आणि राजाला कधी-कधी कटू निर्णय घ्यावे लागतात. हं. तेही त्यांनी घेतलेले आहेत वेळोवेळी आणि म्हणून तर आज आपण म्हणतो रामराज्य हा जो ब्रँड हं. झालेला आहे रामराज्य, त्याचं कारण हे आहे, की म्हणून तो नॅशनल हिरो किंवा आमचा राष्ट्रीय महानायक अशा अनेक त्याच्यामध्ये आपल्याला गुण, वैशिष्ट्य पाहायला मिळतात. आणि हे पण एक कारण आहे, की म्हणून लोकांना आवडतं रामायण. हे भावतं ज्याला म्हणतो ना आपण. तसं. हं. हे मला पटतंय सगळं. पण मग आता पुन्हा एकदा आज जी परिस्थिती आहे आपल्या देशाची म्हणा किंवा इंटरनॅशनली जे वॉर्स चालू आहेत किंवा काय जे पॉलिटिक्स आहे, जिओ पॉलिटिक्स आहे, तर त्यावेळचं रामायण, रामकथा आणि प्रभू श्रीराम राजा म्हणून ते आपल्याला चांगलं कळतं. पण मग एक सोशल अँगल त्याचा बघितला, सोशल पर्स्पेक्टिव्ह बघितला किंवा रिलेव्हन्स बघितला. मगाशी तुम्ही म्हणालात ना, की आजकालचे टीनेजर्स कसे वागतात आणि राम त्यावेळेला 15-16 वर्षाचाच होता. हो. किंवा एक मॉरल व्हॅल्यूज म्हणा, एक रिलेव्हन्स आजच्या काळासाठी किंवा त्याचा एक सोशल पर्स्पेक्टिव्ह काय आहे, की जो आपल्याला आजच्या परिस्थितीला आजची परिस्थिती मी तर म्हणेन खूप नाजूक, स्फोटक आहे. तर तो कसा काय मार्ग दाखवेल आपल्याला? आता ह्या प्रश्नाचं तुमच्या उत्तर द्यायचं असेल ना, तर मला थोडंसं सीतात्यागाच्या प्रसंगाबद्दल बोलावं लागेल. कारण रामाच्या आयुष्यातला थोडासा विवाद्य असा मुद्दा होता. पण तो कसा आपल्याला आज सामाजिकदृष्ट्या तुम्ही म्हणालात, की कसा रिलेव्हंट ठरतो. तर मुळात म्हणजे वाल्मिकीने तरी रामायणामध्ये असं त्याचं हे पुनर्मांडणी अशी मांडणी केलेली आहे, की मुळात रामाने सीतेचा त्याग का केला? काय जो कोण काही जनमत बोलत होते त्यांना उचलून तुरुंगात टाकून द्यायचं ना, झालं दबाव, प्रश्न मिटला. पण तो राम होता, मर्यादा पुरुषोत्तम राम. त्यांनी तसं म्हणजे त्याच्याकडनं हे होणं असं अगदीच म्हणजे शक्यच नव्हतं. तर काय आहे, की मुख्य मुद्दा त्या प्रसंगातला असा आहे, की व्यक्तिशः सीतेच्या पावित्र्याबद्दल किंवा सीतेच्या शुद्धतेबद्दल आणि रामाचा राजा असण्याबद्दल कुणाचंही काहीही म्हणणं नव्हतं. अयोध्येच्या लोकांमध्ये अशी कुजबूज होती, की जी स्त्री शत्रूच्या गोटामध्ये वर्षभर किंवा दीर्घकाळ राहिली होती, तिनी अयोध्येच्या साम्राज्ञी पदावरती राहणं योग्य आहे का नाही, हा मुद्दा होता खरं म्हणजे. आणि कारण काय आहे, की भविष्यामध्ये एखादी दुष्चरित्र स्त्री ह्याचा फायदा घेऊ शकते. आणि यथा राजा तथा प्रजा. राजाचं ते म्हणजे हे आज खरोखर घेण्यासारखं आहे सगळ्यांना, की मुळात तिथे जर सगळं ठीक असेल, तर ते सगळं खाली पर्कोलेट होणार. तर रामानी तेव्हा हा निर्णय घेण्याचं कारण हेच, की जसं आपण म्हणतो, की व्यक्तिशः त्याला तर म्हणजे तो तर त्याचं सीतेवरती इतकं प्रेम होतं, त्याची त्याची इतकी खात्री होती सीतेच्या शुद्धतेबद्दल, त्याला गरजच नव्हती ह्याची काही. पण आता तो राजा होता. तर जनमताचा आदर करणं हे राजाचं काम आहे. लोकभावनेचा सन्मान करणं, हे त्यांनी प्रथम कर्तव्य मानलं. आता दुर्दैवाने राजा आणि सीतेचा पती ही एकच व्यक्ती होती. आणि मग त्याला जेव्हा निवड करण्याची वेळ आली आणि राजपद त्याच्याकडे वंशपरंपरागत जबाबदारी म्हणून आलेली होती. तो काही असा जबाबदारी झटकून मी राजाचा त्याग करतो, असं म्हणू शकत नव्हता. आणि म्हणून शेवटी त्यांनी नाईलाजाने सीतात्यागाचा कठोर निर्णय त्यांनी घेतला
पण सीतेच्या पावित्र्याबद्दल त्याच्या मनामध्ये यत्किंचितही किंतु नव्हताच. आणि सीता अरण्यात गेल्यानंतर त्याची सगळी दिनचर्या वनवासी लोकांसारखीच होती. केवळ तो कर्तव्य पूर्तीसाठीच जिवंत होता. नंतर अश्वमेध यज्ञ त्यांनी जेव्हा केला तेव्हा स्वतः खरं दुसरा विवाह करू शकला असता, कारण यज्ञासाठी त्याला सहधर्मचारिणीची गरज होती. पण त्यांनी नाही केला दुसरा विवाह, कारण तो सीतेशिवाय दुसऱ्या स्त्रीची कल्पनाच करू शकत नव्हता पत्नी म्हणून. आणि त्यांनी म्हणजे राम हा एकबाणी एकपत्नी हे आपण जाणतो, पण त्याच्या एकपत्नीत्वाचा आणखीन एक सुद्धा आयाम आपण लक्षात घ्यायला पाहिजे, की राम होता एकपत्नी, पण त्याला स्वतःला 3 आया होत्या. त्यांनी हे सगळं अनुभवलं असणार, की पूर्वीच्या काळी राजघराण्यांमध्ये बहुपत्निकत्वाची चाल अगदी सर्रास अस्तित्वात होती. पण त्यामुळे स्त्रियांच्या मनाची जी एक कोंडी व्हायची किंवा घुसमट व्हायची, ती त्यांनी जाणली असणार. आणि त्यांनी तत्कालीन राजांना सुद्धा हा आदर्श घालून दिलाय एकपत्नीत्वाचा, तेव्हाच्या पद्धतीप्रमाणे. आणि त्यांनी त्याला ज्या 3 आया होत्या, म्हणजे मी तर कधी कधी असं म्हणते, की जर दशरथाला ह्या 3 राण्या नसत्या तर मंथरा कैकेयीच्या मनामध्ये असं सापत्न भावाचं बीज पेरूच शकली नसती. आणि सीतेचा त्याग करताना रामाच्या डोक्यात फक्त एकच रघुकुल की रीत, रघुकुलाच्या सिंहासनाची प्रतिष्ठा, म्हणजे म्हणतात ना, की सीझर्स वाईफ मस्ट बी अबव सस्पिशन. ती त्याची भावना होती, की रघुकुलाच्या सिंहासनाच्या प्रतिष्ठेला कुठेही तडा जाता कामा नये, हा मुख्य विचार त्याच्या डोक्यामध्ये होता. आणि म्हणून त्यांनी सीतेचा त्याग केला. पण ती वाल्मिकीच्या आश्रमाजवळ तिला सोडायला सांगितलं होतं त्यांनी लक्ष्मणाला. त्याच्यानंतर त्यांनी शत्रुघ्नाला पाठवलं आहे, की तिची व्यवस्था त्या आश्रमामध्ये नीट लागलेली आहे नाही लागली आहे हे म्हणजे बघून यायला. असं सगळं त्यांनी केलेलं आहे. पण ह्या मूळच्या गोष्टी बऱ्याच जणांना माहिती नसतात. फक्त त्यांनी सीतेचा त्याग केला आहे. पण ह्या म्हणजे हा तुम्ही जो म्हणता, की राजा म्हणून कसा आहे, म्हणजे संस्कृतमध्ये तर रामो विग्रहवान धर्मा. तर धर्म म्हणजे कर्तव्य, धर्म म्हणजे त्याला आपण जो रिलिजन नव्हे, रिलिजन हा त्याचा एक केवळ अंश असा अर्थ आहे. हा पण अर्थ आहे, पण अगदी त्याच्या अनेक कनोटेशन्सपैकी एक. पण धर्माचं कनोटेशन आपल्या परंपरेत खूप वास्ट आहे, की कर्तव्य. प्रत्येक जीवनाच्या प्रत्येक अवस्थेमध्ये आपली काही जी कर्तव्य असतात ती केलीच पाहिजेत, ती करायला पाहिजेत. आणि त्याचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे राम आहे. राम हा विग्रहवान धर्म, जे विग्रह म्हणजे शरीर. जर तुम्हाला कर्तव्याचं मूर्तिमंत स्वरूप बघायचं असेल ना, तर ते रामामध्ये बघ. म्हणजे रामाचं सगळं चरित्रच मुळी कर्तव्याची गाथा आहे. म्हणून आम्ही म्हणतो रामाची कथा, कर्तव्याची गाथा. हे सगळं आपल्याला आजच्या घडीला तुम्ही म्हणता ना, की हे घेतलं की पुष्कळ प्रसंगामध्ये आपल्याला काय आपण रामायण आपल्याला काय शिकवतं, हेच शिकवतं ना. रामायणाने आपल्या धर्म, कर्तव्य, कसं कर्तव्य करायचं हेच सांगितलेलं आहे. ज्यांनी त्यांनी आपल्याला त्या वेळेला त्या संदर्भाला अनुसरून आपलं कर्तव्य केलं पाहिजे. तुमच्या वयाला, तुमच्या पोझिशनला जे काय आहे ते बरोबर. कर्तव्य सगळ्याच्या वर आहे. ते खूपच छान तुम्ही सांगितलं. त्याचा तुम्ही सीतेचा संदर्भ दिलात. म्हणजे आपण मजेत म्हणतो ना, अरे अख्खं रामायण ऐकलंस पण रामाची सीता कोण हेच तुला कळलं नाही. तर मला खरंच विचारायचं आहे, कारण सीतेबद्दल इतकं काही वेगवेगळं ऐकू येतं, वेगवेगळे संदर्भ. तर खरंच रामाची सीता कोण? आता हा मराठीतला खवचट प्रश्न आहे बरं का, रामाची सीता कोण. पण ह्या प्रश्नाला, ह्या उपरोधाला, सीता ही रामाची सहोदर बहीण होती आणि नंतर तिचा रामाशी विवाह झाल्यामुळे त्याची पत्नीही होती, असं झकास उत्तर तुम्हाला बौद्ध परंपरेतल्या दशरथ जातकावरनं देता येतं. काय म्हणजे जैन परंपरेमध्ये पौमचर्य म्हणून त्यांचा ग्रंथ आहे. तर जैन परंपरेतल्या रामायणामध्ये तर सीता ही रावण आणि मंदोदरी यांची मुलगी, आणि ती जन्मल्याबरोबर ज्योतिषाने असं भाकीत केलं की ही वडिलांच्या वंशाच्या विच्छेदावर उठेल, वंशाचा सगळा नाश करेल.
म्हणून तिला रावणाने सोडून दिली आणि ती जनकाला मिळाली. आता बोला, म्हणजे ही इतकी धक्कादायक तफावत आहे. मुळात आधी रामायणामध्ये सीता तर अयोनिजाच आहे, म्हणजे ती भूमिकन्या आहे. ती जनकाला त्याच्या यज्ञाची वेदी तयार करताना त्याला ती मिळालेली आहे, बरोबर. आणि म्हणून आणि मग ती ती म्हणजे तिचं सगळं चित्रण ना भूमिकन्या म्हणूनच आहे. म्हणजे रामायणामध्ये सुद्धा ती कधी कधी रामाला असं म्हणालेली आहे की अरे ह्या अरण्यामधल्या ह्या ज्या जी माणसं राहत आहेत, तर त्या सगळ्यांना आपण काय शासन केलंच पाहिजे असं नाही आहे, असं तिने एकदा रामाला म्हटलेलं आहे. ते त्यांच्या परीने राहत आहेत. पण मग राम म्हणाला की नाही, इथल्या समाजामध्ये किंवा इथल्या या वनामध्ये यांनी जर अशांतता माजवलेली आहे, म्हणून मी त्यांचं पारिपत्य करणार, असं रामाने म्हटलेलं आहे. आणि शेवटी मग ती भूमीच्याच उदरामध्ये गडप झालेली आहे. म्हणजे तिचं संपूर्ण वाल्मिकी रामायणातलं चित्रण भूमिकन्या सीता म्हणजे हे जे आहे हे असंच आहे. आणि म्हणजे हे जसं आपण ती भूमीची कन्या, तसंच आपण तिचं भूमीमध्ये दडून जाणं हे पण आपण समजून घेऊ शकतो. आणि वाल्मिकींनी ना तिच्याबद्दल एक वीर्यशुल्का असे काही काही छान विशेषणं वापरलेली आहेत. वीर्यशुल्का म्हणजे जी पराक्रमानेच जिंकून घेता येते, वीर्य हे जिचं शुल्क आहे अशी सीता. आणि आजकाल जर तुम्ही म्हणाल तर रामाने त्याग केल्यानंतर एकल पालकत्व तिने निभावलेलं आहे. जुळ्या मुलांचं एकल पालकत्वच केलेलं आहे. आणि ज्या क्षणी रामाने ती मुलं आपली म्हटली आणि ॲक्सेप्ट केली, त्याबरोबर तिने आपलं आयुष्य संपवलेलं आहे. हे मला खूप भावतं सीतेचं, हे वाल्मिकी रामायणात जे दाखवलेलं आहे. आणि जेव्हा लक्ष्मण तिचा त्याग करतो अरण्यामध्ये, लक्ष्मणाला ही आज्ञा दिलेली असते. कारण राम म्हणजे लोक हा पण दोष देतात की त्यांनी लक्ष्मणाकरवी दिला. अरे पण राम कुठल्या तोंडाने तिचा हा त्याग करणार होता? त्याला ते शक्यच नव्हतं. तो मानव आहे ना, तो त्याच्या स्वतःच्या भावना आणि आहेत ना काहीतरी त्याच्या ते फिलिंग्स, तो नाही ते करू शकला. म्हणून त्यांनी ते लक्ष्मणाला सांगितलं. तर तेव्हा सीतेला माहीत नसतं की आपल्याला आता वनात हा सोडून जाणार आहे. आणि तिला त्या जागेवरती नेल्यानंतर लक्ष्मण रडायला लागला. तर ती लक्ष्मणाला म्हणाली, अरे तू काय किती तुझं प्रेम आहे, म्हणजे दीर आणि भावजयींचं नातं. मी 2 दिवसात राहणार आहे वनामध्ये, मी येणारच आहे नंतर परत. तेव्हा मग दशरथाने अक्षरशः लोटांगण घातलंय तिला आणि आपल्या भावना, अश्रू त्यांनी असे लपवलेत आणि त्यांनी सांगितलं तिला की नाही, तुला असा असा तुमचा त्याग करायला मला सांगितलेला आहे, असं. तर त्यावेळेला सुद्धा ना तिच्या मनामध्ये कुठलाही बिटरनेस नाही आहे. ती जर लक्ष्मणावर निरोप देते रामाला की ज्या प्रजाजनांसाठी तू माझा त्याग केलायस ना, त्या प्रजाजनांची नीट काळजी घे आणि असा तुझा विरह मला कधीही व्हायला नको. पण पुन्हा जर जन्म मला घ्यायचा झाला आणि जर स्त्रीचा जन्म मिळाला आणि जर पती म्हणून जर निवडायचं, मी तुझीच निवड करीन. हे तिचे उल्लेख आहे, तिचे उद्गार आहेत सीतेचे. केवढं विशाल तिचं मन आहे. म्हणजे केवढा त्याग एकतर आहे नाही मोठा, केवढा भयंकर. त्याग आहे. आणि हेच हे म्हणजे म्हणजे थोडं कधी-कधी असं वाटतं माहिती आहे, की अं, अं, पातिव्रत्याची ही जी संकल्पना, म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे रामायणातली तारा, मंदोदरी, सीता, ह्या ज्या सगळ्या पंचस्मरणीय आहेत ना स्त्रिया, ह्यांनी ना पातिव्रत्याचंच आपलं हत्यार केलंय, शस्त्र केलंय. म्हणजे एखादा योद्धा जसं शस्त्राने लढतो, तसं ह्या स्त्रिया आपल्या पातिव्रत्याच्या संकल्पनेतून स्वतःचं रक्षण करतात. नाही रावण तिला स्पर्श करू शकला लंकेमध्ये असताना. ते पातिव्रत्याचं त्यांचं जे म्हणजे पतिव्रता म्हणजे म्हणून अहो लोकपरंपरेने ना सगळं हे श्रेय सीतेला दिलेलं आहे, की म्हणजे भले रामायण असेल, पण त्यांचं रामायण म्हणजे सीतायन आहे. खरं. हो, अगदी. म्हणजे ते तर म्हणतात, की राम म्हणू राम, नाही सीतेच्या तोलाचा, हिरकणी सीतामाई, राम हलक्या दिलाचा. असं त्यांनी म्हणजे हे सीतेचं जे कॅरेक्टर रंगवलंय ना वाल्मिकी रामायणामध्ये, त्यात काय काही अबला वगैरे नाही, ती सबल आहे. केवढं बळ आहे तिच्याकडे, ते पातिव्रत्याचं किंवा तिच्या अंगभूत इनबिल्ट ज्या क्वालिटीज आहेत,
त्याच्याचवरती तिने सगळं आयुष्य आपलं नेलेलं आहे, केलेलं आहे. आणि टाकलं तरी तिचा कुठेही तिने काही कुठे दोष रामाला काही हे दिलेले नाही, दूषणं दिलेली नाही आहेत. ॲक्सेप्ट केलंय ते सगळं पण आणि ती मग लढली. आधुनिक स्त्रियांनी सीतेला आदर्श मानावं का? मानायला हरकत नाही. का का मानू नये? मग ती सगळं हं. ॲक्सेप्ट करत राहिली नाही का? जे पण राम कुठे केलं म्हणाला तिने शेवटी? तिने नाही केलं ना. हा एक नाही. प्रकारे विद्रोहच झाला ना. कसा? तिने परत जेव्हा तिच्या पोटात रामाचा वंश वाढत होता का, तिच्या पोटात मुलं होती, बाळं होती. हं. तेव्हा तिचं ध्येय फक्त तेवढंच होतं. रामाने जेव्हा त्याग केला तेव्हा, की ह्यांना मला जन्म द्यायचा आहे, ह्यांना मोठं करायचं आहे. त्यांना तिने मोठं केलं आणि ज्या क्षणी रामाने त्या मुलांना ॲक्सेप्ट केलं आणि आणि मग त्यांनी सांगितलं तिला, की ठीक आहे, तू माझं म्हणणं अजूनही तेच आहे, की प्रजाजनांची खात्री पटावी म्हणून तू पतिव्रता आहेस हे सिद्ध कर. आणि मग तिने ते नाकारलं. तिने सांगितलं 3 श्लोक आहेत वाल्मिकी रामायणात. माधवी देही मे विवरम. जर मी माझ्या मनाने कुणाचा विचार केला असेल किंवा आणि काय केलं असेल तर तू मला पोटात घे. आणि धरणीने तिला पोटात घेतलेलं म्हणजे तिचा हा एक प्रकारे विद्रोहच आहे. नाही तिने ॲक्सेप्ट केलं शेवटी. म्हणजे पहिला वनवास तिचा सुखाचा होता आणि तो तिने स्वतः निवडला होता. हा दुसरा जो वनवास आहे तो तिच्यावरती लादला होता. पण त्यावेळेला ती थोडीशी हेल्पलेस होती. कारण ती गर्भवती होती आणि ती पोटात तिच्या बाळं होती. त्यांच्यासाठी ती जगली आणि त्यांना मोठं करून जेव्हा त्यांना त्यांचे वडील मिळाले, तिने नाकारलं पुढे जाण्याचं. नाही म्हणाली. कशासाठी? तिला काय गरज होती आता रामाकडे जाण्याची? म्हणजे हे अं, खूप म्हणजे आपण म्हणजे असं तुम्ही असं म्हणा की ती सहन करत गेली, कशाला सगळं सहन करायचं? तर अं, हे म्हणजे त्या सहनसिद्धी म्हणते मी तर, सहनशील नाही. सहनसिद्धी प्राप्त होते त्या बायकांना. हे जे सगळं करतात असं सहन आणि शेवटी एका क्षणाला त्या दाखवतात, की नाही, धिस इज इनफ. धिस इज इनफ नाऊ. धिस इज इनफ. आता असं म्हटलं जातं ना, की रावण पण शिवभक्तच होता नाही का? म्हणजे त्याच्याबद्दल पण अनेक प्रवाद आहेत ना, म्हणजे की बाबा रावण म्हणजे खरंच असा वाईट होता का? नाही, काय आहेत ह्या सगळ्यांना त्यावेळच्या जमाती होत्या वेगळ्या-वेगळ्या. हं. आता जशी ही आर्यांची आर्य म्हणजे रामायणातल्या संस्कृतीमध्ये ना आपल्याला असे 3 प्रकारचे स्तर दिसतात. पहिली संस्कृती आहे ती अयोध्या, मिथिला, आत्ताच्या उत्तर प्रदेशाच्या आजूबाजूची राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांची थोडीशी विकसित किंवा आधुनिक थोडा विचार करणारी अशी. दुसरा स्तर आपल्याला दिसतो तो म्हणजे ह्या दंडकारण्य, किष्किंधा ह्या परिसरातला हनुमान, नंतर सुषेण ह्यांचा थोडासा थोडीशी वेगळी राहणीमान असलेली अरण्यामध्ये त्या मानाने म्हणजे ह्या रामलक्ष्मणांच्या संस्कृतीच्या मानाने किंचित कमी विकसित असलेली ही असा एक दुसरा स्तर आहे. आणि तिसरा स्तर आपल्याला जो दिसतो तो भारतीय उपखंडाच्या दक्षिणेकडे हे जे रावण, बिभीषण, खरं, दूषण हा समुद्रकिनाऱ्यांनी राहणारा असे हे 3 स्तर आपल्याला दिसतात. पण हे त्यावेळेचे म्हणजे मानववंशच होते. आणि म्हणजे वानरसेनेबद्दल काय? हां, तो पण प्रश्न विचारतात नेहमी लोकं, की म्हणजे वानर त्यांच्या नावातच नर आहे. हा सुद्धा एक मानववंशच होता त्यावेळेचा. आणि दंडकारण्यांच्या सगळ्या त्या विंध्य पर्वताच्या उतारावरती त्यांची वस्ती टोळ्या-टोळ्यांनी ते राहायचे. आणि वानरं सदृश चेष्टित म्हणजे कच्ची फळं खाणं, शिजवलेल्या अन्नापेक्षा सुद्धा अशी त्यांची किंवा उन्हा-पावसामध्ये हिंडणं आणि मग त्यामुळे त्यांची नखं, दात हे सगळे असे वन्य जमातींचे कसे असतात तसे त्यांचे ते होते. आणि आणखीन पण असं आपल्याला सांगता येतं, की जसं म्हणजे आजही आपण हे अनुभवतो, की आपण ऑस्ट्रेलियाचा उल्लेख नेहमी कांगारू असा करतो. म्हणजे आज भारताची कांगारूंशी मॅच आहे बरं का. तर ज्या देशामध्ये ज्या भूभागामध्ये जो प्राणी बहुल प्रमाणामध्ये असतो, त्याच्या नावाने तो भाग ओळखला जातो. म्हणजे जसं न्यूझीलंडला आपण किवी म्हणतो,
किंवा ऑस्ट्रेलियाला कांगारू म्हणतो. तसा ते ज्या भागात राहत होते ना, तो वानरबहुल प्रदेश होता आणि त्यामुळे कदाचित त्यांना वानरं असं म्हटलं जात असेल. किंवा आणखी सुद्धा एक शक्यता अशी सांगता येते, की टोळ्या-टोळ्यांनी राहत असल्यामुळे प्रत्येक टोळीचं एक टोटेम ज्याला म्हणतो किंवा काय म्हणता येईल त्याला, देवक, त्याला मराठीमध्ये म्हणजे भारतीय ह्याच्यात देवक, एक चिन्ह किंवा असं काहीतरी होतं. तसं ह्यांचं चिन्ह काय होतं, तर वानर होतं आणि म्हणूनही ते वानर म्हणून ओळखले. काहीही तुम्ही म्हणा, ते मानववंशच होता तो. आणि मग त्या टोळीचं चिन्ह, आता वानर आणि माणूस ह्याच्यामध्ये फरक काय, तर शेपटीचा फरक आहे. म्हणून कदाचित ते त्यांच्या जमातीतले पुरुष शेपटी लावत असतील. स्त्रियांच्या बाबतीत कुठे शेपटीचा उल्लेख नाही आहे. आणि त्यांच्या राज्याच्या सगळ्या व्यवस्थेंचा म्हणजे किष्किंधा नगरीचं केवढं वर्णन आहे रामायणामध्ये. सुंदर वर्णन आहे. त्यांच्यामध्ये जी व्यवस्था आहे ती, की त्यांच्या युथप होते त्यांच्याकडे, टोळीचा प्रमुख, त्याचा मग एक महायुथप, मग त्याच्यावरती एक समूची, अशा समूचींवरती एक महासमूची, ही जी सगळी त्यांची व्यवस्था आपल्याला रामायणामध्ये दिसते. किंवा वानरांच्या स्त्रिया दिसायला अतिशय सुंदर होत्या. आणि जसं वाल्मिकींनी राक्षस आणि राक्षसी असा शब्द राक्षसांच्या स्त्रियांसाठी वापरलाय, तसा वानरांच्या स्त्रियांसाठी कुठे वापरलेला नाही आहे. तिथे त्यांना रमणी, वनिता, स्त्री असेच शब्द वापरलेले आहेत. आणि त्यांच्यामध्ये नलासारखा एक स्थपती आर्किटेक्ट होता, ज्यांनी नंतर सेतू बांधायचं काम केलं. किंवा सुषेण नावाचा वैद्य होता, ज्याला सगळ्या वनातल्या जडीबुटी माहिती होत्या. आणि लक्ष्मण मूर्छित झाल्यानंतर त्यांनीच सांगितलं, की अमुक एक जर वनस्पती आणली तर त्याला परत रिवाईव्ह करता येईल. तर हे सगळं जे दिसतं, किंवा स्वतः हनुमान बघा ना तुम्ही. हनुमान हा अतिशय शुद्ध अशी भाषा, संस्कृत भाषा बोलायचा. रामरक्षेत तर त्याला म्हटलंच आहे, बुद्धिमताम वरिष्ठम. विदेशमंत्री कसा असावा, त्याचं उदाहरण आहे हनुमान म्हणजे. तो तर रामाचं काम, तो म्हणजे त्याला फक्त सांगितलेलं असतं, सीतेचा शोध घेऊन ये. तर सीतेचा शोध तो लावतोच, पण तो सगळ्या रावणांना राक्षसांना दहशत देऊन येतो, लंका दहन करून हे करून. आणि अतिशय हुशार, सांगितलेलं त्याला न सांगताही बऱ्याच गोष्टी करायचा. आणि आपल्या स्वामीला कसं काय आवडेल आणि काय नाही हे अगदी जाणणारा असा तो होता. हे सगळं पाहिलं ना, की आपण म्हणजे सातोळेकर, पंडित सातोळेकरांनी म्हटलंच आहे, रामायण म्हणजे देव, दानव म्हणजे राक्षस, मानव आणि वानर, ह्या 4 मानव वंशांच्या संघर्षाचा इतिहास आहे. त्यामुळे जरी आपण असं म्हटलं, की आजकाल म्हणजे पाश्चात्य अभ्यास किंवा हे मंकी आर्मी वगैरे असं जरी वर्णन केलं, तरी ते मानववंशच होतं. ते राक्षसच होतो. मी म्हणाला तसं रावण हा सुद्धा ही एक भिन्न संस्कृती होती. आर्यांची एक संस्कृती होती, राक्षसांची दुसरी संस्कृती होती. आणि रावण हा स्वतः ब्राह्मणच होता. त्याच्या विश्रवा मुनींचा मुलगा होता तो. वेदसंपन्न होता, शंकराचा भक्त होता, हे सगळं खरंच आहे. पण काही दुर्गुण होते ना स्वभावामध्ये. आणि त्यांची जी संस्कृती होती, दुसरी कुठलीही स्त्री बघितली की सरळ तिला उचलून आणणं, त्यांना काही त्याच्यात वागवं वाटत नसे. असं म्हणजे ही त्यांची संस्कृती होती, तितकी विकसित नव्हती म्हणा, असं काहीतरी म्हणू शकतो. किंवा स्त्रियांच्या बाबतीत तो जरा त्याचं वागणं जरा सैल प्रकारचं होतं, लंपट म्हणता येईल असं. असं होतं म्हणजे व्यक्ती म्हणून काही दुर्गुण होते त्याच्यामध्ये, पण तो खरोखर शंकराचा असीम भक्त होता. पण अति हे केल्यामुळे किंवा जसं मी म्हटलं तसं, की शूर्पणखेच्या ह्याच्यानंतर सुद्धा अकंपन म्हणून त्याचा एक गुप्तहेर होता, दंडकारण्यामध्ये ते नेमलेला होता. ॲक्च्युली खरं त्यांनी त्या अकंपनानी जेव्हा हे सगळं म्हणजे शूर्पणखेचा प्रसंग झाला, तेव्हा त्या अकंपनानीच सुचवलं, की तू त्याच्या बायकोसाठी त्यांनी शूर्पणखेचा अपमान केलाय ना, तर तू त्याच्या बायकोला हे आण, पळवून आण. पण मारीच नावाचा त्याचा जो हे होता, तो मारीच म्हणजे हा त्राटिकेचा मुलगा बरं का. तो जसा बिभीषण हा अतिशय सत्शील होता, तसा हा मारीचही होता. पण अतिशय पराकाष्ठेची स्वामिनिष्ठा होती. म्हणून त्यांनी मारीचाला सांगितलं, की जा तू ह्याचं सुवर्णमृगाचं रूप घेऊन ते सीतेला हे कर, बुलव वगैरे ते सगळं त्याने. पण मारीचाने त्याला थांबवलं.
तर सांगितलं की नाही नाही, रामाचा पराक्रम तुला माहीत नाही आहे, तू नको असं करूस, विचार कर. पण जेव्हा शूर्पणखेने सीतेच्या सौंदर्याचं वर्णन केलं, मग त्याची लोलुपता चाळवली गेली. आणि मग ते त्यांनी सगळं पुढचं झालं, की मग त्यांनी मारीचाला सांगितलं, की "तू जर जायला तयार नसलास, तर मी तुझा शिरच्छेद करीन." मग मारीच्याची स्वामीनिष्ठा होती ना, हं. आणि त्यांनी मग म्हटलं, की "ठीक आहे, मरायचंच आहे तर रामाच्या हातून मरण येईल मला, आणि स्वामीनिष्ठेचं माझं कार्य पूर्ण मी करून मरणाला सामोरी जाईन." म्हणून तो तयार झाला. म्हणजे पराकोटीची स्वामीनिष्ठा हा मारीचाचा गुण होता. पण ती अयोग्य व्यक्तीच्या ठिकाणी त्याची स्वामीनिष्ठा वाहिली गेली हं. होती. हे सुद्धा आपल्याला कळतं रामायणात, की स्वामीनिष्ठा कुठे हे असायला हवी? मूल्य, मूल्य म्हणून खूपच उच्च दर्जाचं आहे. पण ते कुणाच्या ठिकाणी तुम्ही व्हाल, हे पण खूप महत्त्वाचं आहे. असं साध्या-साध्या गोष्टीतनं आपल्याला खूप खूप सारी शिकायला हां. मिळतं. खूप छान वाटतंय म्हणजे इतकं काही मला नवीन समजतंय आणि इतकं तुमचा त्याचा अभ्यास आहे. प्रचंड अभ्यास आहेच आणि त्यामुळे छोट्या-छोट्या गोष्टीतनं म्हणजे मला अजून एक कळलं, की छोट्या-छोट्या गोष्टीतनं म्हणजे छोटे-छोटे प्रसंग सीतेचा केलेला त्याग म्हणा किंवा शूर्पणखेचं कापलेलं नाक किंवा धर्म म्हणजे काय? इतकं काही-काही मला शिकवण त्याच्यातनं आहे हे कळलेलं आहे. म्हणजे मी हां. आता परत रामायण मे बी एका वेगळ्या दृष्टीने बघीन. तर मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. थोडासा पर्सनल आहे. हं, बोला ना. की तुमचा आता एवढा गाढा व्यासंग आहेच. पण तुमच्या स्वतःच्या आयुष्यात असा एखादा प्रसंग आला, घटना घडली, की ज्यामध्ये तुम्हाला अ, एखादी रामायणातली शिकवण म्हणा, रामाची शिकवण म्हणा किंवा त्याचा एखादा गुण म्हणा, धैर्य असं काहीतरी कामाला आलं ज्यामुळे तुम्हाला एक धीर आला म्हणजे किंवा ह्याच्यातनं मला मी शिकले आणि ह्यामुळे मला या प्रसंगाला ह्याच्या किंवा एखादी प्रेरणा मिळाली. हं. असा कुठला एक पॉझिटिव्ह इफेक्ट झालेला आहे? कुठलाही प्रसंग म्हणा, प्रेरणा म्हणा? की मे बी बिकॉज आय एम अ वुमन, मला सीतात्यागाचा जो प्रसंग वाल्मिकीने रंगवलाय ना, की तो फार म्हणजे भिडतो मनाला, हं. की म्हणजे तिचा जो त्याग झाला, त्यावेळेला तिची जी नाजूक अवस्था होती, तिला त्या प्रसंगाची जरासुद्धा कल्पनाही नव्हती. पण तिने कुठल्याही प्रकारचं अकांड तांडव केलेलं नाहीये. हं. शांतपणे तिने ते सगळं ॲक्सेप्ट केलं, आणि त्यावेळच्या परिस्थितीचं पूर्ण भान तिला होतं. कारण ती आता शी वॉज ऑन द व्हर्ज ऑफ बिकमिंग मदर. तिच्यावरती त्या 2 जीवांची जबाबदारी होती आणखीन. तर अशा परिस्थितीचा सगळा तिने जो समग्रतेने आणि साकल्याने विचार हं. केला, तसं आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे. म्हणजे अशी कधीही काही असा डायलेमा जेव्हा येतो आयुष्यामध्ये, तेव्हा मला नेहमी सीतेची प्रकर्षाने आठवण होते, आणि मी तिला सबलाच मानते, की मे बी त्यावेळच्या सोशल फ्रेममध्ये, चौकटीमध्ये तिला थोडंसं काहीतरी हे लागलं, थोडीशी ती कधी-कधी हतबल झाली असेल, सगळं सोसत गेली असेल. पण शेवटी तिचा हा जो प्रसंग आहे, हा धिस इज द क्लायमॅक्स. आणि हे हं. सगळ्यांनी आपण लक्षात ठेवलं पाहिजे, की प्राप्त परिस्थितीला तुम्ही कसं सामोरं जाल, की ज्याच्यामध्ये तुमचा कस लागतो अशाच वेळेला. आणि म्हणून रामायणातला हा प्रसंग माझ्या मनात कायम असतो, की जेव्हाही काही निर्णय घेण्याची वेळ येते किंवा हं. काही उजवडावं निवडण्याची वेळ येते, हं. तेव्हा मी सीतेला प्रमाणभूत मानते, तिचा आदर्श ठेवते. आणि हे म्हणजे खूप मला आपण जे आजकाल घडताना आजूबाजूला बघतो, की विवाह संस्था मोडकीला येतीये छोट्या-छोट्या गोष्टींवरनं. तर हे आपण सगळं बघायला पाहिजे, की केवढा मोठा प्रसंग होता हा तिच्यावरती, आणि त्याला तिने ग्रेसफुली सगळं तिने ते शेवटी जे ॲक्सेप्ट केलेलं आहे. म्हणजे मला रामायणाचा शेवट हा जो दुःखांत आहे, तो पण मला खूप एक काव्य म्हणून पण मी त्याच्याकडे बघते. तर मला असं वाटतं, की एक अशी जखम भळभळती दिलेली आहे रामायणाने आपल्याला. हो. राम-सीतेचं मिलन झालं नाही शेवटी. हं. तर एक काव्य म्हणूनही त्या दृष्टीने रामायण खूप श्रेष्ठ आहे. आणि सीतेचा व्यक्तिरेखा, रामाची व्यक्तिरेखा म्हणजे तुमची जेवढी कपॅसिटी आहे ना, तितकं तुम्ही त्याच्यातनं घेऊ शकता.
असं मला वाटतं. आणि म्हणून मी काय अगदी गरीब सीता सावित्री असं म्हणतच नाही तिला. ती कणखर स्त्री होती आणि ते तिचं कणखरत्व आपल्याला दिसतंच शेवटी. आणि तत्पूर्वी तिने का नाही केलं तर काहीतरी त्यावेळेला प्रसंग परत्वे, कारण परत्वे. सीतेच्या आयुष्यातसुद्धा एकच प्रसंग असा दिसतो आपल्याला, की ज्यावेळेला तिने म्हणजे जे मारीच्या राक्षसाने ते कांचन मृगाचं रूप घेतलं आणि मग मरतानाही त्यांनी रामाच्या आवाजात "लक्ष्मणा धाव, धाव" असं म्हटलं आणि मग सीतेने सांगितलं लक्ष्मणाला, की "तू जा आता." आणि लक्ष्मण काय जायला तयार होईना. कारण त्याला रामाने सांगितलं होतं, "हिला एकटीला तू वनात सोडू नको." आणि त्याला खात्री होती, की राम हा आपला भाऊ हा अगदी अजोड असा योद्धा आहे. एक हरणाला तो काही म्हणजे त्याची शिकार तो करणारच व्यवस्थित. पण सीतेने त्याच्यावरती त्यावेळेला जे काही भलतेसल ते आरोप केलेत, की तुला तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दलची अभिलाषा आहे. आणि तेव्हा ती पद्धत होती ना, नियोग पद्धत वगैरे. तर म्हणून तू जात नाही आहेस, असं जेव्हा तिने म्हटलं त्याला, हा असा एकच प्रसंग आहे, की ते अनाकलनीय आहे, की सीता असं कसं बोलू शकली त्याला. आणि मग तिनीच नंतर एकदा पुढे रामायणात तिच्याच तोंडी उद्गार आहेत, की तेव्हा मी तसं बोलले त्याला, अन्यायाने बोलले. म्हणूनच माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या मला पुढचे त्रास आणि हाल सहन करावे लागले. हा एकच प्रसंग मला असं वाटतं, की खूप छान. हं, मला म्हणजे अगदी असं ऐकत हं. राहावसं वाटतंय. म्हणजे खूप छान. म्हणजे राम एकीकडे महामानव, महानायक अ, आणि देवत्व पण आपण त्याला बहाल केलेलं आहे आणि पण सीता रामायणात तुम्ही जर बघाल ना, हं, वाल्मिकी रामायणात रामाचं दैवतीकरण हे नंतरच्या नंतर कालखंडात झालेलं आहे. झालेलं आहे, भक्ती परंपरेनंतर. पण जर तुम्ही वाल्मिकींचं रामायण पाहिलं तर म्हणून नाही म्हटलं, की मर्यादा राम, मर्यादा पुरुषोत्तम राम आहे. मानवाला म्हणून ज्या काही मर्यादा असतात त्या सगळ्यांचं पालन त्यांनी केलेलं त्यांनी आहे. केलंय. आणि त्यांनी वाल्मिकींनी तर कुठेच म्हटलेलं नाही आहे, की राम हा देवाचा अवतार किंवा असं काही. त्यांचे शब्दच आहेत हे, की "आत्मानं मानुषं मन्ये, दशरथात्मजम." मी हं. स्वतःला दशरथाचा मुलगा राम म्हणतो. आणि मानवी राजा जर आपल्या कर्तव्याला चुकला नाही, तर लोकांचं जीवन, प्रजेचं जीवन, राज्य हे निर्धास्त आणि समृद्ध होतं. हाच रामायणाचा संदेश आहे. छान. हं. तर हा संदेश आजच्या पिढीला, आजच्या परिस्थितीला खूप म्हणजे मार्ग दाखवणारा आहे, मार्गदर्शन करणारा आहे आणि हाच मला वाटतं जरूर पण आहे. दिक्काल धर्म निरपेक्ष असं आहे, असा सगळं आहे, आहे. आहे तो संदेश. म्हणजे मी रामायणाला कॅलिडोस्कोपची उपमा देते. जरा तुमचा कोन बदला. तुम्हाला वेगळं काहीतरी त्याच्यामध्ये नवनवीन, नित्य नूतन काहीतरी जाणवत राहतं. खूप शोभादर्शक छान. म्हणतो ना आपण हो, कॅलिडोस्कोप. जर हो, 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 हो. धर्माचा कोन घ्या, भाषेचा कोन घ्या, सगळं जनसमूह घ्या, सापडतं तिकडे. थोडं बदललं, की नवीन काहीतरी त्याच्यातनं दिशा नित्य मिळते. नूतन नवनवोन्मेष न आपल्याला दिसून येतात. नवं दिसतं, हं, नवी दिशा मिळते, जाणवतं. हो, नवी नक्कीच प्रेरणा प्रेरणा मिळते. मिळते. आणि म्हणून ते रामाचं मंदिर झालं ह्याचा परत मी तिथेच येते, की आपल्याला मूर्त काहीतरी लागतं हो. लागतं, आपण लागतं. सामान्य लोकं आहोत. तर रामाची मूर्ती, अयोध्येचं मंदिर बघून मला प्रेरणा मिळणार. तिथे आहे रामलल्ला आणि मी माझ्या कर्तव्याच्या पथावरती पुढे-पुढे जात राहणार. हे जे एक मिळतं ना, ते म्हणून राममंदिर व्हायला हवं. ते हवं होतं म्हणजे झालं ते फार छान झालं. खूप छान झालं. ती एक उणीव होती कदाचित म्हणू आपण, ती आता भरून निघाली आहे. आणि मूर्त म्हणजे तुम्ही किती म्हणती निर्गुण वगैरे सगळं आपण ती पुढची अवस्था आहे. आपल्याला सामान्य लोकांना समोर काहीतरी मूर्त लागतं ना. बरोबर. तो राम आपल्याला प्रेरणा देत राहील अयोध्येतला खूप छान, सगळ्या खूप छान. भारतीयांना. तर आता आपण आपल्या गप्पा इथेच आवरत्या घेऊया. कारण एवढं रामायण म्हणजे आज आपण एका तासात हे करायचा प्रयत्न प्रयत्न केला. केलेला आहे. तर पुन्हा मला एकदा वाटतं आपल्या काही श्रोत्यांना ह्याच्यातनं काहीतरी नवीन-नवीन मिळेल ऐकायला नक्कीच. असं मलाच वाटतं. आता एवढं काही कळलं, की मला असं वाटतं, की परत एकदा आपल्याला या विषयावर परत एकदा गप्पा मारायला लागतील. नवीन शिकायला लागेल. कारण अफाट आहे. जे आहे ते अगाध आहे, अगदी. अफाट आहे, अद्भुत आहे आणि आपण जे आपल्याला मानवी बुद्धीला समजेल आणि आजच्या परिस्थितीला जे अनुरूप आहे, तेवढं आपण कुठेतरी घेण्याचा प्रयत्न प्रयत्न केलेला करतो. आहे. तर तुम्ही खरंच इकडे आहे. आलात आणि खूप छान बोललात आणि खरंच मला खूप मजा आली. मलाही अ, मजा आली खूप मजा गप्पा आली मारायला. आणि नवीन-नवीन इतक्या गोष्टी कळल्या आणि आता मला सुद्धा त्याच्यातून परत एकदा वाचून परत काहीतरी असं प्रेरणादायी मिळेल. तर खूप-खूप तुमचे आभार आहेत आणि माय प्लेजर.
खूप छान वाटलं. तर माझी दर्शकांना विनंती आहे, की तुम्हीसुद्धा ह्याच्यातून खूप काही शिकला असाल. प्रत्येक प्रसंगातून, प्रत्येक एकेका त्या श्लोकामधनं सुद्धा इतकं काही घेण्यासारखं आहे आणि आजच्या परिस्थितीला अनुसरून जसं आपण म्हटलं, तर नक्की आपल्याला त्याच्यातनं प्रेरणा मिळणार आहे. तर तुम्हाला आजचा एपिसोड हा नक्की आवडला असेल, त्याच्यातून नक्कीच तुम्ही काहीतरी टेक होम मेसेज नेला असेलच. तुम्हाला हा जर एपिसोड आवडला असेल, तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील, तर कॉमेंट्समध्ये लिहा. आपण पुन्हा एकदा परिणिताताईंना बोलवू, पुन्हा आपण त्यांच्याशी गप्पा मारू प्रश्नोत्तरांची चर्चा आणि करू. प्रश्नोत्तरांचं सेशन करू एक. नक्की. हं. तर आपण प्रश्नोत्तरांचं एक सेशन करू आणि मग भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा.